नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पावसाळा सुरू आहे आणि बाहेर एकदम छान गार वातावरण आहे. अशा वेळी आपल्याला काहीतरी चटपटीत आणि तळलेले पदार्थ खावेसे वाटतात आणि म्हणूनच तुमच्यासाठी मी एक छान रेसिपी घेऊन आली आहे, व्हेज शाही कबाब. चला तर मग आपण कृतीकडे वळूया. हे मी 1 वाटी काबुली चणे घेतले आणि 4-5 तास भिजत ठेवायचे आणि मग मिक्सरमधून एक जाडसर अशी भरड वाटायची. तर मग हे मी बोलमध्ये काढून घेते. 1 टीस्पून साखर घेतली आहे मी. 1 टीस्पून लाल तिखट घेतलंय. हे आलं, मिरची, लसूण आणि जिरं क्रश घेतलंय 1 टीस्पून. कोथिंबीर 3 टेबलस्पून घेतली आहे बारीक चिरलेली. हळद अर्धा टीस्पून घेतली आहे. स्वादानुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ थोडंसं कमीच घाला कारण आपल्याला हा चीजचा 1 क्यूब घालायचा आहे त्याच्यात. तर हा मी किसून घालते आहे ह्याच्यात. आता हे सगळं मिश्रण आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वाटताना ना पाणी अजिबात घालायचं नाही आहे. एकदम भरड अशी वाटून घ्यायची हे काबुली चणे. हे असं झालंय आपलं मळून. आणि हे मी 5 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलंय. तर ह्याची आपल्याला ना पेस्ट बनवायची आहे. तर आपण ह्याच्यात आता पाणी घालूया. जास्ती जाड पण नाही करायची आणि पातळ पण नाही. तर हे आपलं हे सगळं साहित्य तयार झालेलं आहे. तर आपण आता ह्याचे कबाब बनवायला घेऊया. हा सोडा आहे 1/2 टीस्पून, तो पण मी ह्या मिश्रणात टाकते आहे. आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. आणि आता छानपैकी आपण कबाब करायला घेऊया. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. आणि हे काजू आहे ना ते आपण ह्याच्यावर तर आपण तेल तापत ठेवूया. तोपर्यंत आपण हे राहिलेले कबाब करून घेऊ. आता आपण एक एक करून हे कबाब तळून घेऊया. आणि तळायच्या आधी ना ही जी आपण कॉर्नफ्लोअरची पेस्ट केलेली आहे ना त्याच्यात हे आपल्याला बुडवून घ्यायचे. एकदम मंद गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. हा काढून घेऊ आपण. आपण रोज कांदा भजी, मूग भजी ही खातच असतो, पण जरा वेगळं म्हणून हे छान चांगले लागतात. आणि असे हे व्हेज शाही कबाब आपले तयार झालेले आहेत. एकदम क्रिस्पी आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आतून सुद्धा मस्त शिजलेले आहेत. टेस्ट पण एकदम छान चटपटीत झालेले आहेत. बाहेर मस्त पावसाळी वातावरण आहे. तर घरच्यांना तुम्ही बनवून नक्की खाऊ घाला आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.